Hello all, welcome to the DKD Yashwantrao on Polytechnic in Chalkarji. In this series of video lecture, we are going through the subject management. In this particular lecture, we are going to cover the point steps in controlling process, which is from chapter number 3, directing and controlling process at supervisory level. There are mainly 5 steps in controlling process or control process. In the previous lecture, we cover what is meaning of controlling. Means controlling is a process in which we have to set the standards and we see the work is going into the industry is as per standards, or if any deviation or mistakes happen, we have to correct it. This is the controlling or meaning of controlling. Means कंट्रोलिंग म्हणजे काय की आपण एक स्टँडर्ड सेट करणार आहे आणि त्या स्टँडर्ड प्रमाणे काम होतं का नाही इंडस्ट्री मध्ये ते चेक करणार आहे. जर होत नसेल तर त्यामध्ये काही मिस्टेक्स असतील किंवा डेव्हिएशन असतील ते करेक्ट करणार आहे. म्हणजे काय झालं ते कंट्रोलिंग प्रोसेस. इन दिस पर्टिक्युलर लेक्चर वी गोइंग टू सी व्हाट आर द डिफरंट स्टेप्स इन कंट्रोलिंग प्रोसेस. द फर्स्ट इज सेटिंग परफॉर्मन्स स्टँडर्ड्स, सेकंड मेजरमेंट ऑफ ऍक्च्युअल परफॉर्मन्स, third comparison of actual performance with standards, fourth analyzing deviations, and fifth is taking corrective actions. We are going to see the steps one by one briefly. First is setting performance standards. Standards are the criteria against which actual performance would be measured. Means आता एक standard मी set केलं कुठल्या कुठल्या पण बाबतीत असेल, की टायमिंग बाबतीत असेल किंवा प्रॉफिटच्या बाबतीत असेल, त्यानंतर क्वालिटीच्या बाबतीत असेल, की मी स्टँडर्ड सेट केलं. फॉर एक्झाम्पल टायमिंगच्या बाबतीत समजा एक जॉब जर एका मिनिटात जर होत असेल, दॅट इज अ स्टँडर्ड. मी एक मिनिटाचा एक स्टँडर्ड टाइम सेट केला की ह्या जॉबसाठी एक मिनिटात होणार आहे, तर ते काय करणार आहे मी इज अ परफॉर्मन्स, म्हणजे ऍक्च्युअल परफॉर्मन्स त्या स्टँडर्ड बरोबर चेक करणार आहे. Standards serve as benchmark towards which an organization strives to work. म्हणजे स्टँडर्ड हे काय बेंचमार्क आहे, की मला समजा एक मिनिटाचं स्टँडर्ड सेट केलं, दॅट इज अ बेंचमार्क फॉर द ऑर्गनायझेशन और फॉर द वर्कर. द स्टँडर्ड्स कॅन बी सेट इन बोथ क्वांटिटेटिव्ह एज वेल एज क्वालिटेटिव्ह टर्म्स. फर्स्ट इज क्वांटिटेटिव्ह स्टँडर्ड सेट इन टर्म्स ऑफ कॉस्ट टू बी इन अकॉर्ड. समजा कॉस्ट टू बी इन अकॉर्ड म्हणजे काय, की एका प्रोडक्टची किंमत समजा प्रोडक्ट तयार करायची किंमत जर 10 रुपये असेल, मग तो काय झाला स्टँडर्ड झाला, की त्या हा जो प्रोडक्ट आहे तो 10 रुपयामध्ये तयार केला पाहिजे. जर समजा त्याला 11 रुपये 12 रुपये जर खर्च येत असेल तो प्रोडक्ट तयार करायला, तर काय झालं की मी जे स्टँडर्ड सेट केले 10 रुपये त्यापेक्षा जास्त खर्च होतोय. मग काय झालं मी ते परफॉर्मन्स चेक करणार, कुठं प्रॉब्लेम्स आहेत कुठं मिस्टेक्स आहेत ते फाइंड आउट करणार आणि ते करेक्ट करून त्याची किंमत काय करणार कमी कर. म्हणून काय म्हटले कॉस्ट टू बी इन अकॉर्ड. म्हणजे कॉस्ट पण कॉस्ट साठी पण मी एक स्टँडर्ड ठेवू शकतोय. रेव्हेन्यू टू बी अर्न. रेव्हेन्यू म्हणजे काय, समजा मी बिझनेस चालवतोय आणि त्यामधून मला समजा काय तर प्रॉफिट येतोय, समजा एक प्रॉफिट मला वर्षाला 1-10 लाख रुपये प्रॉफिट येतोय, ठीक आहे. मग आता समजा एका वर्षी मला 9 लाख रुपये 8 लाख रुपये, म्हणजे मी 10 लाख रुपये आता स्टँडर्ड पकडलं आणि एका वर्षी समजा 9 लाख रुपये आलं, 8 लाख रुपये प्रॉफिट आलं, तर त्यामध्ये काय तर मिस्टेक्स झालेत किंवा काहीतरी डेव्हिएशन झाले, ते मी काय करणार करेक्ट करणार, ठीक आहे. म्हणजे मी स्टँडर्ड ठेवताना एक प्रॉफिट किंवा रेव्हेन्यूचं पण एक स्टँडर्ड ठेवू शकतो. प्रोडक्ट युनिट्स टू बी प्रोड्युस्ड अँड सोल्ड. मीन्स काय, जर समजा माझ्या महिन्याला 1000 जॉब करायचे आहे असं मी टार्गेट ठरवलं किंवा स्टँडर्ड ठरवलं, तर ते काय झाले पाहिजेत महिन्याला 1000 जॉब तयार झाले पाहिजे. समजा 900 जॉब तयार होत असतील किंवा 800 जॉब तयार होत असतील, तर त्यामध्ये काय तर मिस्टेक्स आहे किंवा प्रॉब्लेम आहे हे फाइंड आउट केलं पाहिजे. टाइम टू बी स्पेंड इन परफॉर्मिंग अ टास्क. मी जसं म्हटलं की पाच एका मिनिटात समजा जर जॉब होत असेल आणि तुम्हाला 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल, तर काय झालं त्यामध्ये काय तर मिस्टेक्स आहेत किंवा डेव्हिएशन. म्हणजे मी कॉस्ट मध्ये स्टँडर्ड ठेवू शकतोय, त्यानंतर प्रॉफिट रेव्हेन्यू मध्ये स्टँडर्ड ठेवू शकतोय, युनिट किती सोल्ड करायचे आहेत किंवा प्रोडक्ट युनिट शुड बी प्रोड्युस्ड अँड सोल्ड, म्हणजे किती तयार करायचे आहेत किती विकायचे आहेत त्यामध्ये स्टँडर्ड्स मी ठेवू शकतोय. टायमिंगला मी स्टँडर्ड ठेवू शकतोय. क्वालिटेटिव्ह स्टँडर्ड शुड बी इम्प्रूव गुडविल अँड मोटिवेशन लेवल ऑफ एम्प्लॉईज अँड बी फ्लेक्झिबल इनफ टू बी मॉडिफाईड व्हेन एव्हर रिक्वायर्ड. स्टँडर्ड्स पण काय पाहिजेत, फ्लेक्झिबल पाहिजेत,
ते मी कधीपण चेंज करू शकते. स्टँडर्ड फ्लेक्झिबल का पाहिजे, समजा एका वर्षी 10 लाखाचा प्रॉफिट झाला, पुढच्या वर्षी समजा 10 लाखच 10 लाख झाला नाही, 9 लाख झाला, तर 1 लाखाचा काय झाला, तो काय झाला गॅप राहिला किंवा 1 लाखाचं नुकसान झालं. म्हणजे त्या वर्षी काय तर आपल्या हातात नसणारी जर गोष्ट झाली त्या वर्षी, समजा एकदमच डिमांड कमी झाली प्रोडक्टची, ठीक आहे, तर त्या गोष्टी आपल्या हातात नसणार आहेत. त्यामुळे स्टँडर्ड जे मी सेट करणार आहे ते पण काय पाहिजे, फ्लेक्झिबल पाहिजे. नेक्स्ट इज मेजरमेंट ऑफ ऍक्च्युअल परफॉर्मन्स. म्हणजे आता मी स्टँडर्ड सेट केलं, म्हणजे स्टँडर्ड सेट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ऍक्च्युअल जे परफॉर्मन्स आहे ते मेजर करायचं आहे, ठीक आहे. ऍक्च्युअल परफॉर्मन्स मीन्स काय, मी समजा एक स्टँडर्ड सेट केलं की 1 मिनिटामध्ये मला तो जॉब तयार करायचा आहे, हा काय झाला स्टँडर्ड. मग ऍक्च्युअल मध्ये काय होतं त्याचं मेजरमेंट पण आपल्याला करायला पाहिजे की 1 मिनिटात तयार होतं का नाही, 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतो का, 1 मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो का, हे पण आपल्याला मेजर करायचं आहे. सेकंड स्टेप, वन्स परफॉर्मन्स स्टँडर्ड्स आर सेट, द नेक्स्ट स्टेप इज मेजरमेंट ऑफ ऍक्च्युअल परफॉर्मन्स. देर आर सेव्हरल टेक्निक्स ऑफ फॉर मेजरमेंट ऑफ परफॉर्मन्स. दिस इन्क्लूड पर्सनल ऑब्झर्वेशन, सॅम्पल चेकिंग, परफॉर्मन्स रिपोर्ट एक्सेट्रा, ठीक आहे. समजा 1 मिनिटाचा स्टँडर्ड मी सेट केला एका जॉबसाठी, तर तो जॉब 1 मिनिटापेक्षा कमी होतो का, कमी वेळेत होतो का, जास्त वेळेत होतो का, हे मला चेक करायचं आहे बाय ऑब्झर्वेशन, चेकिंग करून, परफॉर्मन्स रिपोर्ट तयार करून. ह्या पद्धती द फॉलोइंग आर द वेज ऑफ मेजरिंग परफॉर्मन्स. फर्स्ट, प्रिपेरिंग परफॉर्मन्स रिपोर्ट ऑफ एन एम्प्लॉई. मेजर कंपनीज परफॉर्मन्स बाय कॅल्क्युलेटिंग व्हेरियस प्रॉफिट रेशोज. इन्स्पेक्ट एव्हरी युनिट फॉर सॅम्पल चेकिंग टू इन्शुअर द क्वालिटी स्टँडर्ड्स. म्हणजे काय झालं, ही काय झाली, दीज आर द मेथड्स ऑफ मेजरिंग द ऍक्च्युअल परफॉर्मन्स. सेकंड इज कम्पेरिंग ऍक्च्युअल परफॉर्मन्स विथ स्टँडर्ड्स. आता स्टँडर्ड सेट केलं, ऍक्च्युअल परफॉर्मन्स हे केलं, ऍक्च्युअल परफॉर्मन्स मेजर केलं, आता ह्यामध्ये दोन्हीमधलं कम्पॅरिझन मला करायचं, ठीक आहे. मग कम्पॅरिझन म्हणजे काय, समजा एक जॉब 1 मिनिटामध्ये तयार होतो, स्टँडर्ड प्रमाणे तयार केलं, स्टँडर्ड स्टँडर्ड आहे हे 1 मिनिटात तयार होतो, समजा 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल, तर तो काय झाला, म्हणजे मी ऍक्च्युअल परफॉर्मन्स चेक काय करणार आहे, जे जॉब तयार करायचा आहे ते ऍक्च्युअल मध्ये तयार केला, आणि त्यामधला दोन्हीचा फरक, स्टँडर्ड मधला फरक आणि ऍक्च्युअल मधला फरक यामधला कम्पेअर केला. कम्पेअरिंग ऍक्च्युअल परफॉर्मन्स विथ स्टँडर्ड. द स्टेप्स इन्वॉल्व्ड कम्पेअरिंग द ऍक्च्युअल परफॉर्मन्स विथ स्टँडर्ड्स लेट डाऊन इन ऑर्डर टू फाइंड आउट द डेव्हिएशन्स. मग हे कम्पेअर काय करायचं, समजा 1 मिनिट जर स्टँडर्ड मी सेट केलं, समजा 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल, 1 मिनिट 20 सेकंड लागत असेल किंवा 1 मिनिट 30 सेकंड लागत असेल, तर काय ह्यामध्ये काय झालं की काय तर डेव्हिएशन्स आले, चेंज झालं नाही, 1 मिनिटाचं 1 मिनिट 20 सेकंड झालं, 30 सेकंड झालं. म्हणजे ह्यामध्ये मला कम्पेअर केल्यानंतर काय लक्षात झालं की बाबा यामध्ये काय तर प्रॉब्लेम आहे किंवा मिस्टेक्स आहेत किंवा डेव्हिएशन आली आहे. फॉर एक्झाम्पल, परफॉर्मन्स ऑफ अ सेल्समन इन टर्म्स ऑफ युनिट सोल्ड इन अ वीक कॅन बी इझिली मेजर्ड अगेन्स्ट द स्टँडर्ड आउटपुट फॉर द वीक. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय केलं की समजा एक सेल्समन आहे, तो सेल्समन आठवड्यामध्ये 100 प्रोडक्ट विकतोय, ठीक आहे. मग 100 प्रोडक्ट विकतोय म्हणजे काय झालं की त्याचं ते ऍक्च्युअल परफॉर्मन्स झालं. पण मी सेट करताना काय केलं की तो आठवड्यामध्ये 150 प्रोडक्ट विकायला पाहिजे ऍज अ स्टँडर्ड मी सेट केलं. म्हणजे काय आलं, तो आठवड्यामध्ये 100 विकतोय, ते ऍक्च्युअल परफॉर्मन्स झालं, पण स्टँडर्ड काय आहे तुमचं, 150 प्रोडक्ट विकले पाहिजेत. म्हणजे काय आलं, हे डेव्हिएशन झालं, 50चा फरक इथं आला. म्हणजे हे कसं मला कळालं की कम्पेअर केलं मी ऍक्च्युअल आणि स्टँडर्ड मध्ये जर कम्पेअर केलं तर डेव्हिएशन कुठं आहे ते तुम्हाला लक्षात येणार आहे. नेक्स्ट इज अनालायझिंग द डेव्हिएशन. मग आता जे फरक आलेला आहे, म्हणजे सेल्समन 100 प्रोडक्ट विकतोय आणि स्टँडर्ड प्रमाणे 150 प्रोडक्ट विकायला पाहिजे, म्हणजे हा जो डेव्हिएशन आहे दोन्ही मधला, ऍक्च्युअल मधला आणि स्टँडर्ड मधला, त्याचा अनालाइज कर, ते त्यामागं कारण काय आहे ते फाइंड आउट कर. म्हणजे काय आलं, अनालायझिंग डेव्हिएशन. डेव्हिएशन्स इन की एरियाज ऑफ बिझनेस नीड टू बी अटेंडेड मोर अर्जंटली ऍज कम्पेअर टू द डेव्हिएशन इन सर्टन इन सिग्निफिकंट एरियाज. म्हणजे आता त्याला काय तर प्रॉब्लेम असेल, सेल्समनला प्रॉब्लेम असेल किंवा तो काम व्यवस्थित करत नसेल, ह्याच्यामध्ये जी कारणं आहेत ती कारणं आपण फाइंड आउट करणार आहे ह्या स्टेपमध्ये. क्रिटिकल पॉईंट कंट्रोल अँड मॅनेजमेंट बाय एक्सेप्शन शुड बी यूज बाय मॅनेजर. म्हणजे या स्टेपमध्ये काय करणार आहे की अनालाइज करणार आहे की डेव्हिएशन का आलं, 100 विकले गेले पण 150 विकायला पाहिजे तिथं तर 100 विकले गेले, म्हणजे यामध्ये डेव्हिएशन काय आलं ह्याचं सगळं फाइंड आउट करणं, ह्यामध्ये कुणाचा मिस्टेक आहे, कशामुळे प्रॉब्लेम येत आहे,
हे सगळं फाइंड आउट करणं या स्टेप मध्ये करणार आहे. नेक्स्ट इज करेक्टिव, टेकिंग करेक्टिव ऍक्शन. आता फायनल स्टेप काय आहे, समजा काय तर डेविएशन असेल, काय तर मिस्टेक्स असेल, त्यावरती करेक्टिव ऍक्शन घ्यायचं आहे. दिस इज द फायनल स्टेप ऑफ कंट्रोलिंग प्रोसेस किंवा स्टेप इन कंट्रोलिंग प्रोसेस. म्हणजे फर्स्ट स्टेप काय केलं, स्टँडर्ड सेट केलं. सेकंड स्टेप काय केलं की ऍक्च्युअल परफॉर्मन्स मेजर केलं. त्यानंतर ऍक्च्युअल आणि स्टँडर्ड मध्ये कंपॅरिझन केलं. फोर्थ स्टेप काय आहे की जे डेविएशन आलेलं आहे ते डेविएशन अनालाइज केलं. आणि लास्टला काय केलं, करेक्टिव्ह ऍक्शन घेतली किंवा ते जे डेविएशन आहे ते करेक्ट केलं. दीज आर द मेनली फाईव्ह स्टेप्स ऑफ कंट्रोलिंग प्रोसेस. दीज आर द सम एक्झाम्पल्स ऑफ डेविएशन अँड करेक्टिव्ह ऍक्शन, कॉजेस ऑफ डेविएशन अँड करेक्टिव्ह ऍक्शन टेकन. आता फर्स्ट कॉज काय आलं की डिफेक्टिव्ह मटेरियल आहे. या डिफेक्टिव्ह मटेरियल मुळे पण आपल्या स्टँडर्ड वरती फरक पडणार आहे किंवा डेविएशन होणार आहे. मग करेक्टिव्ह ऍक्शन काय घेतलं की चेंज द क्वालिटी ऑफ स्पेसिफिकेशन फॉर द मटेरियल यूज. नेक्स्ट डिफेक्टिव्ह मशिनरी. समजा जॉब करतानाच प्रॉब्लेम येत असेल किंवा ते मशीन मध्येच प्रॉब्लेम असेल, त्यामुळे मशीन मध्ये प्रॉब्लेम असेल तर त्यामुळे पण काय होणार आहे, डेविएशन येणार आहे किंवा मिस्टेक्स होणार आहे. म्हणून काय केलं, करेक्टिव्ह ऑप्शन रिपेअर द एक्झिस्टिंग मशीन ऑर रिप्लेस द मशीन इफ इट कॅन नॉट बी रिपेअर्ड. ऑब्सोलेट मशिनरी. ऑब्सोलेट म्हणजे मशिनरी समजा खराब झाली असेल तर ते काढून टाकणं किंवा फेकून देणं. ऑब्सोलेट मशिनरी अंडरटेक टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन ऑफ द मशिनरी. म्हणजे काय, समजा जुनं मशिनरी आहे, जुन्या मशिनरीमुळे आपल्याला प्रोडक्शन काढता येत नाही किंवा स्टँडर्ड प्रमाणे प्रोडक्शन तयार होत नाहीये, त्यामुळे काय करणार, तर मशीन खराब असतं, ते मशीन फेकून देणार आहे, नवीन मशीन विकत घेऊन त्यामध्ये जे ऍडव्हान्स मशिनरी आहे ते विकत घेणं. नेक्स्ट डिफेक्टिव्ह प्रोसेस, मॉडिफाय एक्झिस्टिंग प्रोसेस अँड डिफेक्टिव्ह फिजिकल कंडिशन ऑफ वर्क इम्प्रूव्ह द फिजिकल कंडिशन ऑफ द दीज आर द कॉजेस ऑफ डेविएशन अँड करेक्टिव्ह ऍक्शन टेकन. In this lecture, we gone through the steps in controlling process. The first is setting performance standard. Second is measurement of actual performance. Third is comparison of actual performance with standards. Fourth is analyzing deviations. And last step of controlling process is taking corrective actions. Thank you.